हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत हे एकदम साधं असं सिंपल चिकन। अगदी लहान मुलंसुद्धा करू शकतील एवढं साधं हे चिकन आहे। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। करायला जरी अगदी सोपं असलं तरी चवीला मात्र एकदम अप्रतिम असं हे चिकन तयार होतं। झटपट होतं आणि घरात सगळ्यांना आवडेल असं हे चिकन आहे। तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल थोडं जास्त घ्यायचं आणि याच्यामध्ये मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे। गॅसची फ्लेम स्लो ठेवून मी ही तेलामध्ये पावडर मिक्स करून घेतलेली आहे। आणि हे आहे अर्धा किलो चिकन। तर चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। याला कुठलंही मॅरिनेशन मी केलेलं नाही आहे। आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे। गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे। एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये मिरपूड घातलेली आहे। मिरपूडने या चिकनला चव खूप छान येते। 1 चमचा मी इथं चिकन मसाला घातलेला आहे। आणि ही आहे 1 चमचा कसुरी मेथी। तर ती मी हाताने चुरून याच्यामध्ये घातलेली आहे। कसुरी मेथीमुळे या चिकनच्या चवीमध्ये अधिक भर पडते। खूप छान लागतं हे चिकन। आता मी याच्यामध्ये चवीप्रमाणे 1 चमचा मीठ घातलेला आहे। 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे। आणि आता मी हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। एकदम साधं सुद्धा अगदी लहान मुलं सुद्धा सहज करतील एवढं सोपं हे चिकन आहे, पण चवीला मात्र तितकंच अप्रतिम। आता याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम आता मी मोठी केली आणि आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम मोठी ठेवल्यामुळे या चिकनला चांगली वाफ येते। आणि नंतर झाकण ठेवून नंतर गॅसची फ्लेम स्लो करून हे चिकन मी शिजवून घेतलेलं आहे। हे बघा, जवळजवळ 15 मिनिटं झाली। तुम्ही बघू शकता चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे। चिकन शिजवताना मध्ये 1-2दा चेक करायचं, कारण आपण याच्यामध्ये कुठलंही पाणी वगैरे वापरत नाही आहोत। त्याच्यामुळे चिकन लागण्याची शक्यता असते, त्यामुळे 1-2दा मध्ये चेक करायचं। आता याच्यामध्ये मी 1 चमचा हे चिली फ्लेक्स घातलेले आहे। 1 चमचा मी इथं टोमॅटो केचप घातलेला आहे। याने खूप अप्रतिम अशी टेस्ट येते चिकनला। आणि 1 अर्धी वाटी मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। यावेळी मात्र गॅसची फ्लेम स्लो ठेवायची। आणि याच्यावर झाकण ठेवून मी याला 1-2 मिनिटाची वाफ दिलेली आहे। हे बघा, 1-2 मिनिटं झालेली आहे। चिकन मस्तपैकी असं तयार झालेलं आहे। हे बघा, सुरेख असं हे चिकन तयार झालेलं आहे। चपाती किंवा भाकरीसोबत हे चिकन खूप छान लागतं। तुम्ही नुसतं पण खाऊ शकता। तर रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।